मांडे चवडे मस्तपैकी बनवून तयार आहेत। जिभेवर ठेवले की विरघळतात, इतके हलके होतात हे आणि चव मस्त येते। म्हणजे तुम्हाला जर करंजी खायला आवडत नसेल पण त्याचं सारण चव आवडत असेल तर हा एक मस्त प्रकार आहे। नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण मांडे कसे बनवायचे ते बघतो। मांडे म्हणजे ही कोकणी पदार्थ आहे। याला मडगे किंवा चवडे असंही म्हणलं जातं। ओपन करंजी असे याला आपण नाव देऊ शकतो। ओपन करंजी म्हणजे करंजीचं दुसरं वर्जन। करंजी स्टफ्ड असते, याला ओपन करंजी म्हणू शकतो। तर सगळ्यात आधी काय करायचं, सगळ्यात आधी 1 कप मैदा घ्यायचा, यामध्ये मीठ घालायचं आणि साधारण 1-2 चमचे तेल, थंड तेलच घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। तर तेल व्यवस्थित मिसळून झालं, मिक्स करून झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि गोळा म्हणून थोडासा घट्टसर गोळा ठेवायचा, कारण याला आपण मुरवायला ठेवतो। कणिक कुठलीही मुरली की हलकीशी मऊ होते। आत्ताच खूप मऊ मळला तर तो आणखी सैल होतो। त्यामुळे साधारण एक पीठ चपात्यांचं कणिक कशी मळतो तसं मळायची, ती कन्सिस्टन्सी। हे खूप घट्ट नाही, पुरीची करतो तशी, पोळ्या करतो ती कन्सिस्टन्सी। चला तर मग हे पीठ व्यवस्थित मळून झालं आणि तुम्ही बघू शकता खूप घट्टसर नाही आहे आणि खूप सैलही नाही आहे, परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे। आता हे एका बाउलमध्ये ठेवायचं, झाकून एक अर्धा तास फक्त रेस्ट करून घेऊया। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। आता याला एक्झॅक्ट स्टफिंग नाही म्हणता येणार पण कोटिंग म्हणू शकतो। तर कोटिंगसाठी 1 टेबलस्पून इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत। हे तीळ आपण हलकेसे रंग बदलेपर्यंत लो हीटवर भाजून घेतो। चला तर मग इथे तीळ मी व्यवस्थित भाजून घेतलेत आणि रंगही बदलला, तुम्ही बघू शकता। आता कोटिंग बनवण्यासाठी अर्धा कप पिठी साखर घ्यायची, यामध्ये आपण पाव कप सुकं किसलेलं खोबरं घालतोय। खोबरं भाजून घ्यायची गरज नाही, या रेसिपीमध्ये नाही भाजत स्पेसिफिकली। भाजलेले तीळ घालायचे आणि वेलची पूड आणि हे सगळं मिसळून घेऊया। चला तर मग हे आता मिश्रण बनवून तयार आहे कोटिंगचं। त्याचबरोबर आपण हे जे पीठ मळून घेतलं होतं त्याला हे एक जवळपास अर्धा तास झालेला आहे। आता हे काढून घेऊयात आणि हे पुन्हा एकदा एकसारखं करून घ्यायचं। त्यातून छोटे छोटे गोळे काढून घेऊयात। आता हे काढून झालं की हे एकसारखे करून घ्यायचं, बाउलमध्ये काढून घे। पुरी करतो तसंच। चला तर मग हे असं छान एकसारखं करून झालं की याला लाटून घ्यायचं। आता हे पीठ जर छान मळलं गेलं असेल तर याला तेल किंवा पीठ लावायची अजिबात गरज नाही पडत, पण हे शक्यतो पातळसर लाटतं। जितकं शक्य आहे तितकी पातळ पुरी लाटून घ्यायची आणि आता याला फोर्कने थोडंसं टोचे मारते, कारण ही फुगली नाही पाहिजे। हे बाजूला ठेवूया आणि आता हे तळून घेऊया। आता हे तेलामध्ये घालायचं आणि पटकन तळून घ्यायचं दोन्ही बाजूने। खूप अशी कडक पुरी नाही तळायची, रंग बदलला नाही पाहिजे त्याचा। आणि ही अशी तळून झाली की पटकन काढायची मऊ असतानाच।
यावर हे जे सारण बनवून घेतलं हे स्प्रेड करायचं. ही पुरी फोल्ड करायची. या बाजूला हे सारण स्प्रेड करायचं आणि आणखी एक फोल्ड मारायचा. आता हे गरम गरम असताना मऊ असं वाटतंय, पण जसजसं थंड होईल तसतसं ते खुसखुशीत व्हायला सुरुवात होते. तर हीच प्रोसेस पुन्हा रिपीट करायची. पटकन आधी पुरी तळून घ्यायची. आणखी एक बनवून दाखवते. पुरी घालायची, तळून घ्यायची दोन्ही बाजूने. फक्त फटाफट तळायची. रंग बदलला नाही पाहिजे त्याचा, मऊ थोडीशी मऊ राहिली पाहिजे. पलटी करायची. आणि ही गरम गरम असतानाच पटकन काढून घ्यायची. गरम गरम असतानाच सारण स्प्रेड करायचं. एक फोल्ड मारायचं. आणखी सारण, दुसरा फोल्ड. मस्त, खूप खुसखुशीत होतात या पुरा. तर आपले हे जे मसाले आहेत, मधुराज रेसिपीचे मसाले, हे तुम्ही व्हॉट्सॲपवर ऑर्डर करू शकता. कॅश ऑन डिलिव्हरी आहे. फक्त तुम्हाला 9136822224 या नंबरवर तुमचं पूर्ण नाव, पत्ता आणि फोन नंबर व्हॉट्सॲप मेसेज करायचा आहे आणि मसाले घरपोच पाठवण्याची सोय करण्यात येईल. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले अमेझॉनवरून ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurajrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षिसं. चला तर मग इथे हे मांडे चवडे मस्तपैकी बनवून तयार आहेत. जरी गरम असताना ते मऊ वाटले तरी नंतर हे असे मस्त खुसखुशीत होतात. तुम्ही बघू शकाल, अजिबात मऊ पडत नाही. हे जिभेवर ठेवले की विरघळतात, इतके हलके होतात हे. आणि चव मस्त येते. म्हणजे तुम्हाला जर करंजी खायला आवडत नसेल, कारण त्यामध्ये स्टफिंग जास्त आहे, पण त्याचं सारण चव आवडत असेल, तर हा एक मस्त प्रकार आहे. म्हणजे करंजी खाल्ल्याचं, खुसखुशीत करंजी कमी सारणाचे खाल्ल्याचं एक सॅटिस्फॅक्शन मिळतं. नक्की बनवून बघा. एकदम वेगळा पदार्थ आहे या दिवाळीसाठी. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खुसखुशीत रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.